मागेल का पुताल कामा एक सांगतो का मागेल पुताल कामामध्ये तू मध्ये घुसशी नाही तू जन्मदिन आवळ छपत असतो का तुला आवळ छपत असा उत्साह जमला खंचान तूच पहिली आई ती मारलं म्हणून बेजार दिसली नाही आई ती माग मारलं म्हणून माग बेजार दिसली नाही त्याला ती शपथ घालली त्याला तू मागे लावय शपथ केना घालवत असेल का आई आई यशात शिक्षण असतं रे आई यशात शिक्षण यशात शिक्षण असे खरं ज्याला गावची त्याला समजुती नाही घे. गावची समजुती नाही की ना घे अरे खूप समजुती ना तू बोले ना का माको समजुती ना म्हणून सांगचे तू खाऊ ना कळ मरे हा किती पिसिनी हा किती पिसुनी आईन मरे उजा ताण दिला असा आई मरे दावड्या ताण दिते राहू कण कळ मरे यश मारतो म्हणचे आणि मारीले दोन एकच झालं रे खुरं रे तू मारता म्हणते आणि मारेली सब एकच झालं मस्त असो हा आणि तुमची मध्ये आहे ना झाल्यावर बी आई शपथ घातीलच शपथ घातीलच नाही तुम्ही किती करते तुम्ही कित करते कण घ्या झकमान घ्या आई आई सगळ्यात सोड गेल उर घेतो सोबिन जो करत तो आज मुकाल होते आम्ही तू थोडे किती पैसे कम पडतात पण थोड्या किती पैसे किती कमी पडतात म्हणता आणि किती पैसे किती पैसे कमी पडतात फक्त एक 10 लाख रुपये कमी पडतात आई माझ्याकडे 5 लाखात तरी गुट्टून ना अरे 5 लाख 5 लाख जास्त आहे तिकडे सध्या आम्ही गिरटा तुमच्या माटमाटात गिरटा तुमचे आई हजार सांगून ते पैसे दिले. तो म्हातार अरे देतो तो हातावर पैसे देतो आणि त्याने दिल्या रे आणि त्याने दिल्यावर वगैरे घरात जेवते किती खावते किती रे अगे मुकार हा जाणं तर अगे आम्ही म्हणजे हडलोडली बंगल्यावर होतो ने मगी तो म्हातार पळत हा. तो म्हातार समोर तो म्हातारा समाज का म्हणतो बरोबर मला अशी काही सांगून पळत होता तिकडे मला असं सांगत होता ते पैसा बंदोबस्त केलं मरे ना त्याला हो शोर ना झाला त्या शोरूमात दुसरं पार्टनर जातलो आणि त्या गेलात मॅनेजर जातलो अरे विकी येईनच असे अपशगुन उलानी किती उले त्याचा अरे म्हातारी बस तरी रे चल बस